शिवपुण्यतिथी अभिवादन कार्यक्रमाची किल्ले रायगडावर तयारी सुरू आहे। केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यासह मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत। दरम्यान स्वराज्य निर्मितीत योगदान देणाऱ्या घराण्यातील वारसांचा सन्मान होणार आहे, तसंच सेना दलातील कर्तव्यनिष्ठ अधिकाऱ्यांचाही गौरव करणार आहे, अशी माहिती शिवाजी रायगड स्मारक मंडळाचे अध्यक्ष रघुजीराजे आंग्रेंनी दिली आहे। त्याच्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा येतात आहेत, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि छत्रपती उदयन महाराज त्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवणार आहेत। या मुख्य कार्यक्रमामध्ये शिवकार्यामध्ये सहभाग घेतलेल्या घराण्याच्या वंशजांचा सत्कार, सद्यस्थितीत आर्मी, नेव्ही, एअरफोर्स अशा सेना दलांमध्ये सेवा पराक्रम गाजवलेल्या अधिकाऱ्यांचा सत्कार, आणखीन शिवकार्य करणाऱ्या काही ज्येष्ठांचा सत्कार असा कार्यक्रम आहे।